अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी म्हणजेच श्रींच्या तैलचित्राचे अनावरण कोदोली ग्रामपंचायत आवारात नामदार गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आले। याबरोबरच कोदोली गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेतील डिजिटल क्लासरूम व सुशोभीकरणाचे सुद्धा उद्घाटन नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले। कोदोली गावातील ग्रामस्थांच्या वतीने या निमित्त आज भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त अभियंता जे के चव्हाण हे होते। या प्रसंगी कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत कोदोली गावातील सामाजिक एकतेचे कौतुक केले। गावाच्या वतीने येथील सेवानिवृत्त शिक्षक व्हीपी पाटील सर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले। कोदोली गावात पार पडलेल्या आजच्या या कार्यक्रमाला कोदोली ग्रामस्थांसह जिल्ह्यातील हजारो श्री सदस्य उपस्थित होते। जय श्रीराम। महाराष्ट्र भूषण आदरणीय चित्ररूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या तैलचित्राचं अनावरण आपल्या कोदोली गावच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये कार्यालयात आपण त्या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे आणि त्या निमित्ताने मंचावर उपस्थित सर्व प्रमुख अतिथी माझ्या समोर बसलेले सर्व साधक बंधू भगिनी सगळे 9 वाजता माल बडीला कार्यक्रम झाला। आता 1 वाजता आपल्या गावामध्ये हा कार्यक्रम गेले होतो। एक 15 दिवसापूर्वी गामलेला कार्यक्रम झाला। अतिशय मोठा होता, नियोजित होता आणि 2 प्रवेशद्वार बऱ्याच दिवसापासून आमच्या साधकांची इच्छा होती ती त्या ठिकाणी पूर्ण झाली होती। मी सुद्धा 15 दिवसापूर्वी तारीख दिली, खरं म्हणजे 2-3 तारीख बदलली पण शेवटी म्हटलं सरकार बदल होणारच नाही, काही झालं तरी मी त्या कार्यक्रमाला हजर राहील असं मी त्या ठिकाणी सांगितलं। दुसरा कुठलाही कार्यक्रम असता राजकीय तरी सुद्धा मी हजर असतो त्या कार्यक्रमावर, परंतु वेळ जशी आली केरळमध्ये मुसळधार पाऊस झाला, धरणं उपलब्ध झालीत, सगळं केरळ जलमय झालं आणि अशा वेळेला त्याच्या मदतीला धावदळाची गरज होती आणि म्हणून मी वायुसेनेची 2 विमानं मागवलीत। 100 डॉक्टर घेतले MSMD सगळे मुंबई उद्योग हॉस्पिटलमधून, KM मधून, ससूनमधून, पुण्याच्या आणि ते टीम घेऊन 3-4 ट्रक मेडिसिन घेऊन मी सरळ केरळ गाठलं। आज 10 दिवस असं मी त्या केरळमध्ये काम करत होतो आणि त्यामुळे या ठिकाणी मी येऊ शकलो नाही। कारण हे असं की सगळ्यांना पटलं बरोबर आहे, एवढी मोठी जबाबदारी होणार आहे आणि त्यामुळे ते येऊ शकत नाही, परंतु माझ्या मनामध्ये खंत होती की आपण इकडे चांगल्या कार्यक्रमाला मुकलो। परंतु आज सकाळपासून मी बघतोय मान बळीचा कार्यक्रम बघतोय, मान बळीचा पात्र दुप्पट तिप्पट मोठा कार्यक्रम आपल्या कोदोली गावामध्ये या ठिकाणी होतो। म्हणजे हा कार्यक्रम कुठेतरी बाहेर घ्यायचा होता, तो खूप छोटा झाला, अर्धाही झाला होता आणि इकडे आमच्या भगिनी आहेत, मागे सगळ्या भगिनी आहेत, बाहेर भरपूर लोकांच्या ठिकाणी आहेत, म्हणजे 3-4 चौपट जागा त्या चौपटीच्या ठिकाणी पाहिजे। त्याकडे शेतामध्ये शेत खाली येतात आपल्याकडे, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहे। दामलेचा कार्यक्रम झाला त्यावेळेला मी येऊ शकलो नाही, पण सगळे साधक म्हणाले कोण येईल, वैद्य पण आपण कुठेतरी पाहिजे, बोलणारे पाहिजे, भाषण करणारे पाहिजे, कलेक्टरला सांगा, SPना सांगा, त्यांनी सांगितलं नाही आमचे कार्यक्रम ठरलेले आहेत, आम्ही येऊ शकत नाही। एक दिवस सारखी होती की केवळ त्याला दोघांनाही फोन केला, तुम्हाला दोघांनी तरी जावं लागेल, तो 10-15 हजार सदस्य ठिकाणी येणार आहेत आणि त्यांनाही वाटलं की आम्ही राजकीय लोक आम्ही सभात्री सांगतो 25 हजार लोक येणार आहेत, इथं 5 हजार बरोबर ना, आमच्याकडे मग गाड्या लावा लागतात, जेवणावर ठेवा लागते। आता मलाही वाटतं कुठेतरी माझं वाटतं जेवण असेल, शेवटी येता येतात आम्ही इकडे केळं घेतले, 2-2 केळं खाल्ले आणि वेळ मारून दिला लावा
हे मुद्दाम तरी नारळ पडत होतो, का पडत होतो तुम्हाला कळालं असेल. आणि एवढं नारळाचं थोडं भूप आहे म्हणून नारळ मोठा तुकडा घेतला खिशात, त्याला तिकडे खाल्लं लागले होतं. पण कुठे जेवणावर नाही, कुठे गाड्याची व्यवस्था नाही, कुठलं आमंत्रण नाही, पत्रिका नाही, परंतु आपण ऐकल्याबरोबर या कार्यक्रमाला ऍडमिट एवढ्या मोठ्या संख्येमध्ये येत आहे. आणि मला फार कमाल वाटतं, मला एसपी कलेक्टरही म्हणले की सर आम्ही अनेक कार्यक्रम बघितले पण असा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच बघितला. आणि बरं झालं तुम्ही आम्हाला आग्रह केला आणि सूचनाच केली की तुम्हाला जावं लागेल म्हणून, तर म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला मला हजर राहता आलं. एसपी कार्यक्रम म्हणले की आपलं एक एक पोलीस लागत नाही, एवढ्या हजारात लोक एवढी वाहनं आली पण एकही ठिकाणी वाहन दिसं लावा का तसं लावा म्हणून आम्हाला सांगावं लागत नाहीये. रहदारी कुठे ट्राफिक जाम झाली असंही कुठे झालं नाही, काहीच करावं लागणार, तिकडे शिस्ती चला, तिकडे बसावं, तिकडे उठा, हेही सांगावं लागलं नाही. एकाही पोलिसाची गरज पडली नाही. अन्यथा 15-20 हजार लोक म्हटल्यावर तर सगळं पुरी डिसिजन जागवत कोर्स मागावं लागतो, गाड्या मागाव्या लागतात, कार्यक्रम करावा लागतो. परंतु इतकी शिस्त आपल्या या कार्यक्रमामध्ये, मला मुंबईच्या कार्यक्रमात मी बांधवडे सांगितलं की मुंबईच्या कार्यक्रमात 40 लाख लोक, मला वाटते रेकॉर्ड आहे कुठे घरामध्ये 40 लाख लोक कुठे आहे. जमा धरले एखाद्या आव्हान केलं होतं मुंबईच्यामुळे 40 लाख लोक आले एका ठिकाणी बैठकीला, पण ती इतकी शिस्तबद्ध असेल असं मी कुठे बघितलं नाही. पण त्यावेळेला 2008-09 ची गोष्ट असेल मला वाटतं का आठवत नाही, पण त्यावेळेला मी ते सोमय्या मैदानावर मी स्वतःच्या ठिकाणी बघितलेलो. आणि म्हणून इतका शिस्तप्रिय शिस्तबद्ध असे सगळे त्यांचे अनुयायी आहेत, त्यांचे सेवक आहेत, साधक आहेत, अशा माणसं धर्माधिकारी त्यांची प्रेरणा घेऊन आपण सर्वजण त्या ठिकाणी काम करतात. अनेक गोष्टी त्या ठिकाणी सर्वांनी सांगितलं की इथे काही जंतर मंतर नाही, इथे काही गंड्या नाही, तावीत नाही, राखरक्षा नाही, की हे इकडे लावा ते तिकडे लावा, इकडे हे भेटेल तुम्हाला ते तिकडे भेटेल, तुम्ही इकडे निवडणुकीत निवडून याल का पडाल काही नाही. आमच्या लोकांना खूप असतं राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना महाराज महाराजांची सगळ्यात चलती कुठे जास्त असते, भविष्यकारांची कुडा लोकांकडे, कारण आम्हाला सगळं पुढचं प्रमोशन पाहिजे असतं ना, आणि निवडणूक जिंकायची असते. आणि मग इकडे बांधा ह्या हाताला बांधा त्या हाताला बांधा इकडे गळ्यात बांधा इकडे बांधा अंगठी घाला, पण 10-10 अंक घालायला लोक मी पाहिजे पुढे लोकांना बाई बोला मला म्हटलं कुठे घालतात काय बोलता काय करायचं करता काय तुम्ही एकेका बोट 3-3 अंक घालतात लोक नाही ते या बाबा दिली त्या बाबा दिली हा शनिचा आहे हा मंगळ आहे हा शुक्र आहे. मला अनेक वेळा लोक विचारत का हो तुम्ही काही हातामध्ये काही घालती नाही, कुठे कन्ना नाही, कुठे तोरण नाही, काही घालत नाही. आणि मला विश्वास नाही या गोष्टीवर, कुठे साधू महाराजांकडे तुम्ही गेले, कुठे भविष्यकाराकडे गेले आणि तुम्ही तिथे आंती घातल्याने तुमचं काही बरं होतं, तावीत बांधल्यानेच काही बरं होतं, जे व्हायचं असेल माणसं होत असतं. आयुष्यामध्ये असं काही ठरलं नसतं, जे होत असेल तुमच्या कर्माने होत असतं. तुम्ही चांगलं काम केलं चांगलं होईल, वाईट काम केलं वाईट होईल, कोणाच्या म्हणण्यावर साधू महाराज भविष्यकार हे ठीक आहे म्हणाल, पण तू कोणाच्या म्हणण्याने काहीच होत नाही, किती अंक गेला काहीच होत नाही. काही वगैरे खाली होत असतील कोरोना असेल का आमच्याकडे, पण आम्ही एका ठिकाणी तर राहतोय. आई बाबा पाठवत नाही, तुम्ही उदर्शन जाऊन बघा काय परिस्थिती आहे. खेड्यावरची लोक नाहीये, शेतमजुराचे नाहीये, जे लोक धनाढ्य आहेत, अमाप पैसा कमवलेला आहे, करोडोपती आहे, मोठमोठ्या पदावर आहे, अशा लोकांचे आई बाप वृद्धाश्रमामध्ये आहे. का तर बायकोला ओळखत नाही, किती अडचण होते शहरामध्ये ते मानवत नाही, आम्हाला दोघांना कामाचा व्याप, त्याच्याकडे कोण पाहिजे, मग कोण पाहिजे तू दशमत पाहतील तिथे पाठवा त्यांना. हे कुठली आमची संस्कृती आहे, हे कुठलं आमचं कल्चर आहे. आणि म्हणून मला वाटतं की नुसतं शिक्षण घेऊन उपयोग नाही, मी खूप मोठे व्हाल पण त्याबरोबर तुमची संस्कृती कुठे आहे. सुशिक्षित व्हाल पण सुसंस्कृत तुम्ही केव्हा व्हाल, मला वाटतं ही सुसंस्कृत पिढी निर्माण करण्याचं काम नानासाहेब धर्माधिकारी आहे, पासाहेब धर्माधिकारी आहे, यांच्या शाळेमध्ये होत आहे, यांचं शिक्षण या बैठकीमधून मिळत आहे, या शाळेमधून मिळत आहे. आई बापाची सेवा करा, त्यांना वागवा. माझ्यावरती मी हे सांगितलं जे की त्यावरती गोष्टीचा उल्लेख त्यांनी केला नाही, त्यांनी सांगितलं जे की त्यावरती माझ्यावरती सभेमध्ये मी फक्त एवढेच विनंती करेल की त्या सगळ्या महिलांना बसेल आमच्या वडील बसल्या आहेत, त्यांनी आपली सून आपली मुलगी समजून वागवा. काय समाजामध्ये काय चित्र असा दिवस जात नाही आमचा, एखादा आमच्याकडे जिल्ह्यातून पुढे येतात महाराष्ट्रातून येतात, कोण असा आमचा एखादा दिवस जात नाही की एखाद्याची तरुण बहीण तिने आत्महत्या केली नाही, ती पाशीवर गेली नाही, तिने पॉइजन घेतलं नाही, तिने विहिरीत उडी मारली नाही, तिने जाळून घेतलं नाही. काही आम्हाला फार शोभनीय आहे का?
आम्ही कुठल्या कुठल्या संस्कारामध्ये वाढतो आहोत, कुठल्या देशामध्ये राहत आहोत, घराघरात की बांधणं पोरगी लग्न चार महिने झालेले जाणून घेते, तर चार महिन्यामध्येच आपल्याला एवढा कंटाळा लग्न नका करू बोला तू कस काय करताय, वर्षभरामध्ये दोन वर्ष म्हणजे चार तर म्हणजे हातावरची मेहंदी सुद्धा तिच्या पुसली जात नाही आणि तोपर्यंत तिने आत्महत्या करते, तिचा तरुण भाऊ रडू देतोय, तिचे आईबाप रडू देत आहेत, कसं काय आपण सहन करणार आहोत, विचार करा आपली मुलगी आपलं बाळ आहे, हातात सटका लागला गरम पाणी पडलं कुठे चुलीचा सटका लागला तर आपला केवढा दिवस होतो, आपल्या डोळ्यात पाणी येतं लगेच, आणि तरुण 18 वर्षाची 20 वर्षाची मुलगी दुसऱ्याच्याशी आपल्या घरामध्ये आली की तिचा छळ करायचा, ती आत्महत्येप्रति प्रवृत्त करायचं, ती कुठली संस्कृती आमची, हा वाज ती दुसऱ्याची आहे, आपली पण दुसऱ्याच्या घरात जाणार आहे आणि माझी मुलगी दुसरीकडे जाणार आहे, माझी सून पण जर कोणीच असेल तर आपण तिला मुलीसारखं का नाही वागू शकत, असतील चार गोष्टीवर पण दोन बोर्ड मागे जा, मुलीने ते केलं पाहिजे का, सापूचा छळच केला पाहिजे का बोटच मोडले पाहिजे का, तिच्या नावात आहे दोघांनाही लागू आहे, आणि एक व्यक्ती जसं म्हणते की सुपातल्या जात्यामध्ये आहे, आता जी सून आहे तिला एक दिवस सासू बनायचंच आहे, तुमचे प्रत्येक बघताय की आजीचा कसा छळ चालला आहे, उद्या मग मोठी थोडशी मग मी पाहतो बायको येऊ दे होत नाही, हे आपोआप संस्कार होत असतात, आणि म्हणून मला वाटतं घरामध्ये आपण असं वाटलं पाहिजे की आपल्या मुलांवर त्यांचे संस्कार झाले पाहिजे, त्याच्या असे कुठले वाईट संस्कार प्रकारे त्याने आपल्याला उद्धासाबद्दल रस्ता दाखवा असे कुठले संस्कार त्याच्यावर होता कामा नये, अशी जीवनशैली आपण अंगीकारली पाहिजे, आपण असं वागलो पाहिजे, तर म्हणून मला वाटतं की या बैठकीच्या माध्यमातून आपण इतकं चांगलं काम करतात, पण म्हणून या सगळ्या गोष्टींची सुरुवात जी आहे ना ही आपल्यापासून झाली पाहिजे, माझे जे साधक बांधव आहेत त्यांचं कोहली गावामध्ये हृदयापासून मनापासून श्री कृपेने स्वागत करताना मला अतिव आनंद होत आहे, जय सद्गुरु जय सद्गुरु जय सद्गुरु, माता रामो मत्पिता रामचंद्र हा, स्वामी रामो मत्सखा रामचंद्र हा, सर्वस्वम्मे रामचंद्रो दयालु अन्यम जानापी जाने न जाने, रामदास स्वामींनीच म्हटलेलं आहे की माझा माता माझी पिता माझा सखा माझं सर्वस्वी कोण आहे तर प्रभू रामचंद्र आहे, आणि म्हणून प्रभू रामचंद्र श्रीराम समर्थ म्हटलेलं आहे, आणि म्हणून या ठिकाणी हा जो योग आलेला आहे हा श्रीराम समर्थ म्हणजे सद्गुरूंनी घडून आणलेला योग आहे, तुम्हाला कल्पना असेल 7/9/1979 म्हणजे आज 39 वर्षापूर्वी आजच्याच तारखेला मी रेवदंडा सोडलं आणि कोदुली येथे आलो, आज योग 7 तारीख आहे, 39 वर्षाने या ठिकाणी सद्गुरूंनीच मला इथे पाठवलं असेल की रे बाबा रेवदंडा सोड, किती सुंदर किनारा आहे, बायकोला घेऊन किती वेळ ठरशील ते हे बघू नको, हे सौंदर्य बघू नको, तर तिकडे जा तुझ्या कोदुलीमध्ये जा, आणि मग आज कोदुली गावामध्ये गेलोय, मी काय कमवलं, कमवलं इथे गिरीश महाजन बसलेले आहेत, ही माझी संपत्ती आहे, दिलीप कोळपे बसलेले, जे के चव्हाण साहेब बसलेले, मी जे काही केलं असेल त्याचं फलित आहे, आणि मला काय हवंय तर माझी संपत्ती तुम्ही आहात, तुमच्या हृदयामध्ये माझ्याविषयी जे प्रेम आहे ती माझी मोठी संपत्ती आहे, आणि सद्गुरूंनी हे सांगितले इथे समोर मोठा बोर्ड लावलेला आहे, नवविधा, मी जीवनामध्ये त्या नवविधाचा तंतोतंत पालन करतोय, आणि म्हणून मी अत्यंत समाधानी सुखी, आणि आज हा योग आलेला आहे, रेवदंड सोडून परवा मला अशी थोडीशी खंत होती की मला माझ्या विद्यार्थ्यांनी फोन केला, त्यांनी शिक्षक दिन होता, 10,000 विद्यार्थी शिकवले, एकाने पण माझी आठवण केली नाही, परंतु संध्याकाळी सद्गुरूंची कृपा झाली आणि रेवदंड्यावरूनच माझी एक विद्यार्थिनी तिने मला फोन केला की मी संध्या बोलतोय सर, म्हटलं संध्या कोण, म्हणजे रेवदंड्याची संध्या बोलते, तर तिने मला त्या ठिकाणी शुभेच्छा दिला, हा सद्गुरूंचा केवढा मोठा योग आहे की 40 वर्षाने माझ्या विद्यार्थिनीने मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, तर या ठिकाणी मी नोकरीचा राजीनामा दिला, नोकरी सोडून दिली, न्यूली स्कूल मध्ये होतो, इथे आलो, 40 वर्षापैकी 29 वर्ष कोदली मध्ये घेतलेत, परंतु चला म्हटलं की गोष्ट सहवासात जाऊया, आणि म्हणून माझा वर्गही तिकडे आणि मी पण तिकडे, फक्त मन नाही आहे शरीर आहे तिकडे, उलट झालं शरीर नाही मन आहे तिकडे, कारण आम्ही जुने अटल बिहारी पक्षाचे वादीचे लोक आहोत आणि आता नवीन आहेत सर्व, तर या ठिकाणी सद्गुरूंचं जे महान कार्य चालवलं आहे त्या कार्यामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग हवा आहे, मला सद्गुरूंचं सर्वात कोणतं कार्य आवडत असेल तर वृक्षारोपण, माझे सगळे बसलेले जे आहेत
हे कारण तुकाराम महाराजांनीच म्हणलंय वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे, तर हे वृक्ष हे वेली हे आमच्या सगळे सोयरे, आणि मग त्यांच्यावर प्रेम करा, त्यांच्यामध्ये देव बघा. आणि मग मी ज्या वेळेला रत्नागिरीला गेलो होतो तर रस्त्याने आमच्या साधकांनी लावलेले झाडं पाहताना जसं परमेश्वराला बघताना आपल्याला आनंद होतो तशी ती वृक्ष बघताना मला सुद्धा आनंद होत आहे. आणि दुसरं आमचे आदरणीय पंतप्रधान यांनी स्वच्छ भारत मिशन जे अवलंबलेले आहेत ते प्रत्येक गावामध्ये निर्माण व्हायला पाहिजेत. आणि मग माझे हे बांधव आहेत जे भिडतात, जे असे भिडतात सर्व घरात, त्या बीट करून कुठे जायचं असेल तर ते गाव संपूर्ण जांभेर स्वच्छ करताना मी बघितलेले आहे. आणि जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी बसते असं मला आपल्या धर्मामध्ये सांगितलं आहे. आणि अतिशय चांगले कार्य या ठिकाणी करतायत आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की हा संपूर्ण हिंदुस्थान हा स्वच्छ भारत व्हायला पाहिजे. आणि म्हणून आज सद्गुरूंचे साधक आज माझ्या गावामध्ये आलेले हा अतिव आनंद या ठिकाणी आहे. माझी शेवटची एक अपेक्षा आहे आणि गिरीश भाऊ सुद्धा एकच अपेक्षा करतात की गिरीश भाऊ सांगतात आमच्याकडे मागून मागून आम्ही देऊ, आम्ही थकून देऊ, परंतु तुमच्या मागण्या ती पूर्ण होणार नाही. तर शासनाची प्रत्येक शासनाची इच्छा आहे लोकसहभागातून गावाचा विकास. आणि आता लोकांना अशी पद्धत झालेली आहे की काही असेल तर शासनाला करायला पाहिजे, कोणतीही गोष्ट शासनाला करायला पाहिजे. आणि म्हणून भीक मागण्याची प्रवृत्ती आपली वाढलेली आहे. तर माझे साधक बसलेले आहे, तुम्ही ज्या गावामध्ये ज्या गावात तुमचा जन्म झालेला आहे ते गाव तुम्ही जरी चांगलं गेलं तर ही नानासाहेब धर्माधिकाऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारची श्रद्धांजली. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की सद्गुरूंचं कार्य जर करायचं असेल तर आपल्या गावामध्ये तरी गेलं. माझ्या गावाला फार आनंद झाला मला माझ्या गावामध्ये मी सांग भाऊ गिरी भाऊ माझ्या गावामध्ये माझ्या गावची मुतारी मी स्वतः हाताने साफ करतो, परंतु संपूर्ण गावातले लोक बघतात अरे एक वेळा आलाय रेवदंड्यावर इथे. परंतु खरोखर एक वेळा या गावामध्ये आहे, एक त्याला पागल म्हणतात लोक, त्याने बघितलं मला आणि तो त्या दिवसापासून माझ्या बरोबर त्या मुतारीची सफाई करतो. भाऊ मी त्याचा सिंधुताई सत्कारच्या हस्ते जाहीर सत्कार केलेला आहे 4 महिन्यापूर्वी. तर परमेश्वराला म्हटला नाही एक तर अरे म्हणे तू वेळा आहे मी खरोखरचा वेळा पण देतो, तर तो वेळा खरोखर आम्ही दुघडून मुतारी साफ करतो. आणि त्याच्यात कमीपणा काय, महात्मा गांधींनी काय केलं तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून गिरीश भाऊ माझं एक छोटस स्वप्न आहे, नोकरी सोडली मला पैशा पैशामध्ये कसे आनंद नाही आणि मला तुम्हाला जरी 2 मुली आहे मला 1 पण मुलगी त्याचं मला दुःख आहे, पण मग मी असं म्हणतो की जगातल्या जेवढ्या पुरी असतील या माझ्या पुरी आहेत. आणि म्हणून कारण आपल्या ज्ञानेश्वरांनी म्हटलेले की विश्वची माझे घर हे सगळंच विश्व माझं आहे आणि तेवढे हे ते असं नाही याची गाडी त्याची गाडी माझी गाडी अशी मोठी उदात्त भावना तुमच्यामध्ये असेल तर मग सर राग लोभ द्वेष हे कुठेच राहणार नाही. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला हे जे दिलेलं वसुदैव कुटुंबकम हे सगळं जग माझं आहे. आणि मग माझी एक छोटीशी इच्छा आहे गिरीश, मी तुला आजपर्यंत काहीच माहिती नाही, तुला तुझ्याकडे माझ्या गावासाठी आलो असो इतरांसाठी आलो, परंतु मी स्वतःसाठी कधीही तुझ्याकडे आलो नाही. आज सुद्धा मी माझ्यासाठी तुला काहीच मागत नाही, परंतु ह्या गावाचं माझं एक स्वप्न आहे की हे गाव छत्रपती शिवाजी महाराज स्मार्ट विलेज म्हणून मला विकसित करायचं आहे. आणि त्यासाठी मला तू जास्त नको, मला अल्प मदत कर. तू अल्प मदत केली तर माझे साधक बसलेले आहेत ते साधक मला पाहिजे ती मदत करतील. आणि महाराष्ट्रामध्ये कोवली गाव रेवदंड आणि कोवली हे दोघही माहीत होतील असं माझं एक स्वप्न आहे. कराल की तरी मला मदत, मला पैसे नाही दिले तरी चालतील, परंतु मला आशीर्वाद द्या की माझं स्वप्न हे पूर्ण व्हायला पाहिजे. आणि म्हणून जाता जाता गिरीभ बोलताना मला भरपूर येतं, मी बोलायचो आणि आपण बोलत नव्हता, आता आपण एवढं बोलतो की मी आपले 2-3 भाषणं ऐकले की आपल्याला सुद्धा अजून सांगावं लागतं की बाबा आता आटपत घ्या. गेल्या 15-20 दिवसापूर्वी जामनेरला आपला खूप मोठा सोहळा झाला. जामनेरला 2 प्रवेशद्वाराच उद्घाटन झालं, त्या कार्यक्रमाला जाण्याचा योग आला. त्या कार्यक्रमात मी म्हटलं होतं की या बैठकीला आमचं कुटुंब जातं, परंतु मला जाता येत नाही ही खंत होती. आणि स्वारींचा आदेश म्हणावा की काय
ती खंत अशा कार्यक्रमाला उपस्थित राहून पूर्ण होते याचं मला खऱ्या अर्थानं समाधान वाटत. कारण ज्या बैठकीत जाणारे सगळे स्त्री सेवक ज्या पद्धतीने वागतात ती पद्धत पाहून आपल्याला हिवा वाटतो, दुःख होतं की आपण का म्हणून बैठकीला जात नाही. आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेस आपलं वागणं पाहून इतरांना वाटेल की मी बैठकीत गेलो पाहिजे ते खऱ्या अर्थानं आपल्या बैठकीचं फलित आहे असं आवडून मला मानावंच वाटत. कारण आपल्याकडनं देवाचं काम होतंय, परमात्म्याचं काम होतंय, कारण यासोबत खऱ्या अर्थानं सरांनी ती गीत सादर केलं त्याचा आशय आपल्या बैठकीतच दिला जातो. माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे, नुसतं घर असावं घरासारख्या नकोच, नुसत्या भिंती तेथे असावं प्रेम जिवाळा नकोच, नुसत्या नाती हा संस्कार जर कुठे मिळत असेल, माझं घर पण टिकलं पाहिजे, माझा समाज टिकला पाहिजे, माझं गाव टिकलं पाहिजे, हा संस्कार खऱ्या अर्थानं जर का कुठे मिळत असेल तर तो बैठकीत मिळतो. ते संस्कारासाठी आपण सगळे आज त्या शक्तीतून आपण इथे एकत्र बसलेलो आहोत. आपण या देवधर्माचं काम करत असताना आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून जे आपले सामाजिक उपक्रम करतात त्याबद्दल जर का विचार केला तर ते हेवा होईल. इतकं चांगलं असं काम आपल्या माध्यमातून होतंय, मग ते वृक्षरोपणाचं असेल, स्वच्छता अभियान असेल, वैद्यकीय मदतीच्या माध्यमातून असेल, जे काय असेल ते मनापासून करण्याची, मनापासून झटण्याची जी काय तयारी जर कोणाची असेल, तो संस्कार जर का कोणाचा असेल तर तो आपल्या सगळ्या श्री सेवकांमध्ये आहे. आणि निश्चितच तुमचा हा सगळा संस्कार आम्हा सगळ्यांना या समाजाला प्रेरणादायी ठरणारा निश्चितच आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या बैठकीच्या माध्यमातून अनेक चांगले असे संस्कार आजच्या या बाल पिढीपासून तर ज्येष्ठांपर्यंत दिल्या जात आहेत. आवर्जून सगळे बैठकीला जातात, त्यातनं चांगला संस्कार मिळतो आणि त्यातून कुटुंब व्यवस्था ही मजबूत होण्यासाठी खऱ्या अर्थानं जर का प्रयत्न होत असेल तर त्याचं मोठं श्रेय आता जे आहे ते आपल्या बैठकीला जातं. कारण आजच्या समाज व्यवस्थेत काय चाललंय त्या खर तर घराला धडपण येण्यासाठी संस्कारांची गरज आहे आणि हे सगळे संस्कार आपल्या बैठकीत दिले जातात. नानासाहेबांनी बैठकीतून अनेक उपक्रम, समाज प्रबोधन, मग वृक्षलागवड असेल, स्वच्छता असेल, असे अनेक उपक्रम सुरू केलेत. सात श्री साधकांपासून 4.5 कोटी साधकांपर्यंत ही संख्या पोहोचली ही सोपी गोष्ट नाही. त्या आपल्या कार्यक्रमात खरं म्हणजे भूल खाता नाही, लोकांनी त्याच्या मोहात पडावं हा तावीत घेऊन जा, उशाशी ठेव, सकाळी मडक वरून सोन्याचे नाणे मिळतील अशी कुठली फुलथापा नाही. असा असून सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आता याची वाढ होते आहे. याचं कारण असं आहे की समाज अशांत आहे, माणसाचं मन अशांत आहे आणि या अशांत मनाला शांत करण्यासाठी कोणी मंदिरात जातो, कोणी दर्ग्यात जातो, कोणी चर्चमध्ये जातो. आणि हे मित्रांनो शांततेचं यापेक्षा बैठकीपेक्षा दुसरं कुठलं साधन असू शकत नाही असं मला वाटतं. सरांनी सांगितलं की नानासाहेबांनी अनेक उपक्रम जे सांगितले त्यातलं मला भावलेलं आवडलेलं उपक्रम म्हणजे वृक्ष लागवड. पण मित्रांनो आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी शपथ घेताबरोबर ओळखलं, विकास होत राहील, सिमेंटची जंगलं उभी राहतील, रस्ते होतील, सगळं होईल, पण त्यांनी ओळखलं की नेमकं आपल्या भारताला गरज कशाची आहे. आणि त्यांनी शपथ घेताबरोबर नारा दिला संपूर्ण स्वच्छतेचा. शहर दरवर्षी जामनेर नगरपालिके, जामनेर शहर स्वच्छ करण्यासाठी सर्व साधक तिथे येतात, आम्हाला बोलवलं जातं. खरोखर आज तुमच्या समोर बोलताना सुद्धा लाज वाटते. आम्ही घरून जाताना रिकाम्या हाताने जातो, तिथे फोटो काढायला सुद्धा तुमच्या कोणाच्या तरी हातातला झाडू घेतो, फक्त नाटक म्हणून खाली वागतो आणि फोटो काढून झाला की पुन्हा घरी जातो.
आपण आज केलेली घाण 4-6 दिवस जर ती उचलून दुसरीकडे तिची योग्य विल्हेवाट लावली नाही तर आपणच केलेली घाण साफ करायला आपल्याला जावंस वाटत नाही एवढी दुर्गंधी त्या ठिकाणी सुटते. आणि मी डोळ्याने पाहिलं आहे की जिथे पाय ठेवायची सुद्धा इच्छा होणार नाही अशा ठिकाणी आपले सर्व श्री साधक हात टाकून मग ती विष्टा असेल काय नको ते हजारो टन गंदगी ती दूर करतात शहरातली योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लावतात. खरोखर आपल्याला साऱ्यांना त्रिवार अभिनंदन त्रिवार सलाम. एवढं मोठं काम आपल्या शिवाय होणं शक्य नाही आणि त्याची आता पेटली आहे ज्योत त्याची सुरुवात झाली आहे. मित्र निश्चितपणे ज्या दिवशी पहिल्यांदा पंतप्रधानांनी झाडू हातात घेतला त्या दिवशी अनेक लोक हसले की हे कसं शक्य आहे पण हळूहळू समाजामध्ये त्याची जागृती होते आहे हळूहळू समाज बदलतो आहे हळूहळू त्याची स्वच्छतेकडे समाजाची रुची वाढते आहे आणि जो तो त्या कामाला लागलेला आहे. बोलायला भरपूर आहे पण भावना खरं म्हणजे आपल्यालाही भावनाच ऐकायचं आहे आणि भावना जरा जास्तीचा वेळ मिळावा यासाठी मी दोन छोटी छोटी उदाहरणं देऊन माझं मनोगत संपवणार आहे. आपल्यामध्ये असलेले जी दुर्गुण आहेत आत जी आपल्याला दिसत नाही पण ती आत लपलेली आहे ती दूर होणं आणि चांगला माणूस निर्माण होणं ही खरं म्हणजे नानासाहेबांना अभिप्रेत असलेली संकल्पना आहे. मी पुरुष साधकांसाठी सांगतोय की किती असूया शेजाऱ्याबद्दलचा किती द्वेष किती रोष. एका माणसाने 12 वर्ष तपश्चर्या केली 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर परमेश्वर प्रसन्न झाला. परमेश्वराने सांगितलं माग तुला काय मागायचं ते माग फक्त अट एकच की तुझ्या 2 पट तुझ्या शेजाऱ्याला दे. फिरलं नाही याचं लोक 12 वर्ष मी तपश्चर्या केली आणि माझ्या 2 पट त्याला मिळणार आहे. आता परमेश्वराचा हेतू असा होता की बाबा रे तुझ्या शेजाऱ्याजवळ 2 पट असलं तरच तुला तो सुखाने जीवन जगवले पण याला वाटलं माझ्या 2 पट 12 वर्ष मी घालवले मागून मागून याने काय मागितलं परमेश्वरा माझा 1 तोळा फोड आंधळाकडे एका डोळ्याने म्हणजे शेजारचा तो गडोळ्याने आंधळावे. एवढी एवढी संकुचित एवढी तीव्र आपल्या मनामध्ये एकमेकांबद्दलची काय म्हणतो आपण त्याला वितुष्ट आहे ते दूर व्हावं माणूस तयार व्हावा तो माणसासारखा वागावा याच्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन आहे आणि हाच नानासाहेबांना अभिप्रेत असा त्यातला संदेश आहे. आता महिला श्री सेवकांसाठी एका घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. सुनबाई हळदी कुंकू लावायला येते प्रत्येकीला हळदी कुंकू लावते पाया पडते त्या सुनबाईच्या चुकून तिच्या ध्यानीमनी नसतं चुकून एक महिला त्यातली सुटून जाते. जी सुटली आहे तिला माहिती नाही की मला सोडलं जी लावत होती हळदी कुंकू तिला माहिती नाही की आपल्या अतुलाचं काही कोणी सुटून गेलं पण शेजारची कोपर मारते बघ बरोबर तुलाच कशी सोडली. एवढा एक गुण जरी आपल्यातला कमी झाला कोपर मारण्याचा तरी मला वाटतं की नानासाहेबांना अभिप्रेत जे होतं ते घडतं आहे त्याचा दिवसेंदिवस त्याचा बदल आपल्यामध्ये घडतो आहे आपल्यातला माणूस आकार घेतो आहे असं होईल. आपण सारेच या कामाला लागले आहात आपला हा यज्ञ असाच देवत राहो. यात अनेक विभूतींच्या आहुती पडो आणि हा यज्ञ दिवसेंदिवस मोठा हो आपण हाती घेतलेलं कार्य हे वृद्धिंगत हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. माझ्या शब्दांना व नानासाहेब धर्माधिकारी यांचे साधक यांच्या वतीने नानासाहेब धर्माधिकारी यांच्या तेजचित्राचे अनावरण सोहळ्याच्या प्रसंगी चे उपस्थित असलेले आपल्या राज्याचे जलसंपदा तथा आरोग्य राज्यमंत्री नामदार गिरीशजी महाजन सर हे उपस्थित झाले त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक ग्रामपंचायत व सर्व साधकांच्या वतीने आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून
जे लाभलेले आहेत जे के जवान रावसाहेब यांचे देखील मी मनपूर्वक दोघांच्या वतीने ग्रामपंचायत व साधकांच्या वतीने आभार मानतो. तसेच व्यासपीठावर मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचे देखील मी आभार मानतो. तसेच मंचाच्या बाजूस उपस्थित असलेल्या सभापती पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य व आजूबाजूच्या परिसरातील ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सरपंच यांचे देखील मनपूर्वक मी आभार मानतो. आणि आज सॉरी आणि आपण सर्व स्त्री पुरुष साधक या तरी चित्राच्या अनावरण सोहळ्या प्रसंगी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले देखील मनपूर्वक ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो. आणि आता हा कार्यक्रम अध्यक्षांच्या पूर्वप्रणाने संपला असे जाहीर करतो. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.